उपवासाचे तसे अनेक पदार्थ आहेत. त्यातले काही पदार्थ आपण बनवले आणि आज आपण आणखीन एक चविष्ट पदार्थ बनवणार आहोत. त्या म्हणजे पटकन होणाऱ्या खुसखुशीत राजगिऱ्याच्या पुऱ्या लाटून व न लाटता कशा बनवायच्या ते बघणार आहोत. त्याचसोबत झटपट बनणारी चविष्ट अशी बटाट्याची रस्सा भाजी. नमस्कार, मी श्रद्धा स्ट्रीम किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण बटाट्याची रस्सा भाजी बनवणार आहोत. त्याकरता इथे मी मिक्सरच्या भांड्यात 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घेते. तुम्ही अख्खे भाजलेले शेंगदाणे सुद्धा घेऊ शकता. त्यात 4 हिरव्या मिरच्या घालते. तुम्हाला किती तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही मिरच्या कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा जिरं, पाव चमचा काळी मिरी पावडर घालायची आहे. थोडी कोथिंबीर घालायची. तुम्ही जर उपवासाला कोथिंबीर खात नसाल तर नाही घातली तरी चालेल. आता यात आपण अर्धा वाटी दही घालायचे आणि याला मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचे. आपण असं छान वाटून घेतले. भाजी करण्याकरता इथे मी कढईत 2 चमचे साजूक तूप घालते. तूप तापलं की यात अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं तडतडलं की इथे मी 2 उकडलेले बटाटे बारीक चिरून घेतल्यात. यांना आपण या तुपावर परतून घ्यायचंय. बटाटे व्यवस्थित परतून झाले की हे जे आपण वाटण केलं होतं ते यात घालायचंय. वाटण आणि बटाट्याला व्यवस्थित परतून घ्यायचंय. तुम्हाला भाजी किती घट्ट किंवा पातळ हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही यात पाणी कमी जास्त करायचंय. तुम्हाला जर आपल्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भाजी परतून झाली की यात चवीप्रमाणे सैंधव मीठ घालायचंय आणि याला पुन्हा एकदा व्यवस्थित परतून घ्यायचंय. आता ह्यात चिमूटभर साखर घालून याला उकळी काढून घ्यायची आहे. भाजीला छान उकळी आली की गॅस बंद करून यात थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आपली बटाट्याची चविष्ट अशी रस्सा भाजी तयार आहे. आता आपण पुऱ्या बनवून घेऊया. राजगिऱ्याच्या साध्या पुऱ्या सुद्धा करतात, पण आज आपण मसाला पुरी करणार आहोत. त्याकरता इथे मी 1 उकडलेला बटाटा किसून घेतलाय. यात 1 वाटी राजगिऱ्याचं पीठ घालते. अर्धा चमचा लाल तिखट घालायचे. चवीप्रमाणे सैंधव मीठ घालायचे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून या सगळ्यांना छान एकत्र करून घ्यायचे. पिठात बटाटा घातल्यामुळे हे पीठ मळताना पाण्याचं प्रमाण खूप कमी लागतं. गरजेप्रमाणे कोमट पाणी घालून पुरीच्या पिठाप्रमाणे याचं घट्ट पीठ मळून घ्यायचं. पिठाला मळल्यानंतर तडा जात असतील तर थोडंसं पाणी घालून पिठाला पुन्हा छान मळून घ्यायचे. पीठ मळून झालं की 5 ते 7 मिनिटं याला मुरत ठेवायचे. 5 मिनिटं झाली आहेत. आता आपण याच्या पुऱ्या करून घेऊया. त्याकरता हाताला थोडं तेल लावून पिठाचा गोळा घेऊन त्याला परत एकदा हातावर छान मळून घ्यायचंय. पोलपाटाला सुद्धा थोडंसं तेल लावायचंय आणि हलक्या हाताने थोडीशी जाडसर अशी पुरी लाटून घ्यायची. तुम्ही बघू शकता आपली पुरी व्यवस्थित लाटली गेली आहे. आता हिला मीडियम गॅसवर छान सोनेरी रंगावर खरपूस तळून घ्यायची आहे. पुरे तेलात सोडल्यानंतर त्यावर झाऱ्याने तेल उडवायचं म्हणजे पुरी छान फुलते. पुरीला छान सोनेरी रंग आला की हिला काढून घ्यायची आहे. आपली दिसायला गुबगुबीत आणि खायला खुसखुशीत अशी राजगिऱ्याची पुरी तयार आहे. अशा प्रकारे आपण सगळ्या पुऱ्या बनवून घेऊया. आता आपण पुरी न लाटता कशी बनवायची ते बघणार आहोत. त्याकरता इथे मी दुधाची पिशवी स्वच्छ धुवून घेतली आहे. याला थोडं तेल लावायचं. यावर पिठाचा गोळा ठेवायचा. पिशवीचा दुसरा भाग यावर ठेवून एका छोट्या प्लेटने हळूवार दाब द्यायचा.
आपली गोल गरगरीत पुरी तयार आहे. तुमची पुरी लाटताना जर फाटत असेल तर या पद्धतीने न लाटता पुऱ्या तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला जर या न लाटता बनवलेल्या पुऱ्या आवडल्या असतील तर मला कमेंट करून जरूर कळवा. आपली बटाट्याची चविष्ट रस्सा भाजी आणि राजगिऱ्याच्या खुसखुशीत पुऱ्या तयार आहेत. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर हा व्हिडिओ इतरांसोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबही जरूर करा. पुन्हा भेटू पुढच्या अशाच छान नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.